कृष्णकरुणा सिन्धो दीनबन्धो जगत्पते गोपेश गोपिकान्त राधाकान्त नमोऽस्तुते तप्तकाञ्चन गौराङ्गे राधे वृन्दावनेश्वरी वृषभानुसुते देवी प्रणमामि हरिप्रिये माधव विदो संगिनी राधे जय जय माधव विदो संगिनी राधे
ही भजन जीव गोस्वामीन गोपाल चंपूंतू बरयलस. हे भजनेंतू राधाराणीक विंगड विंगड नावानं उल्लेख करताची. सांगताच की हे राधा हे कृष्णचंद्राल सखी कृष्णाक कृष्णचंद्रू म्हणला हांगा. हे देवी श्रीकृष्णाल भेटीन कोणाले ते विरह वेदना दूर जातकी तसल ती राधाराणी तुका जय जयकारू. हे देवी श्रीकृष्णालोटू तुगेल विवाह उत्कृष्ट आणि भव्य जावनस. आणि हे देवी सदैव त्या श्रीकृष्ण परमात्माले हृदयांतूची तुगेले निवासस. दोनीच हे चरणांतू राधाराणीक माधवी फुलांतुले म्होवू म्हणला. आणि राधाराणीक कृष्णाक प्रियकर जावन आशिल्ले गोपींगेले वसंत ऋतूच्यो वैभवू म्हणला. हे माधवी फुलांतूल मोव जावन आशिल्ली राधाराणी कशी श्रीकृष्णाले भोवरा म्हणके आशिल्ले ते दोळे मोवाक आकर्षित करतकी तसल तुका जय जयकारू. तिनी चरणांतू हे देवी कोणाले मुखकमल श्रीकृष्णाक आकर्षित करतकी आणि श्रीकृष्णाले हृदय कमलारी कोण विश्रांती घेतकी तसल ते राधाराणी तुका जय जयकारू. चारी चरणांतू हे देवी कोण श्रीकृष्णाक भावोक्त जावन आलिंगन करतकी आणि कृष्णाक प्रीती करतकी. आणि हे देवी कसली आपत्ती आयल्यारी तुगेल मधुरतेन ती आपत्ती नाश जातकी तसल ते राधाराणीक जय जयकारू. कडेर सांगताची हे राधाराणी तू श्रीकृष्णाल हृदयाचे वैभव आणि मधुरता दयकोर्न हे वृंदावनाचे रानांतू श्रीकृष्णालोटू तागेल पास टायम्साचे आनंद घे म्हणून जीवक गोस्वामी हे भजनेंतू सांगता ती. ही भजन आयकल्यार राधाराणी वयरी आमकां मस्त प्रियती आणि भक्ती येता. हरे कृष्ण.